नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सोप्या पद्धतीने टेस्टी भरलेली कारली. इथे मी कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत. वरची खडबडीत साल काढून घ्यायची आहे. बिया काढून घ्यायच्या आहेत. वरची साल फेकायची नाही, ती सुद्धा आपल्याला वापरायची आहे. इथे मी हळद आणि मीठ घेतलेलं आहे. हळद आणि मिठामध्ये तेल घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. हे तेल, मीठ आणि हळदीचं मिश्रण आपल्याला सर्व कारल्यांना दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे. कारल्याची सालं जी आपण बाजूला ठेवली आहे त्याला सुद्धा हे मिश्रण थोडं लावून घ्यायचं आहे. आता याला झाकण लावून 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. 15-20 मिनटानंतर मिठामुळे याला पाणी सुटतं. हे आपल्याला दाबून काढून घ्यायचं आहे. या सालीमधलं पाणी काढून आपल्याला ही वाटीमध्ये वेगळं ठेवायचं आहे. कारलीसुद्धा दाबून घेऊन त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. एक एक करून सर्व कारल्यामधलं पाणी इथे मी काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. चुरा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि कारली चाळणीमध्ये ठेवायची आहेत. टोपामध्ये पाणी गरम करायचं आहे आणि चाळण टोपावर ठेवायची आहे. झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं कारली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. इथे कारल्याचा चुरा, 4-5 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, ताजं खोबरं, शेंगदाणे आणि 1 चमचा उडीद डाळ घेतली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम करून त्यामध्ये शेंगदाणे भाजायचे आहेत. त्याच शेंगदाण्यामध्ये मी उडदाची डाळसुद्धा घातली आहे आणि चांगली भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये चमचाभर तेल घालून हिरवी मिरची आणि लसूण भाजायचे आहे. आता यामध्ये खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आहे. याच कढईमध्ये कारल्याचा चुरासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस भाजून झाले आहेत. यामध्ये मीठ घालायचं आहे. भाजलेला कारल्याचा चुरा, खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि शेंगदाणे, उडीद डाळ, मीठ, चिंच, गूळ, तसेच यामध्ये थोडी हळद घातली आहे. तिखटसाठी आपण मिरची वापरली आहे, पण रंगासाठी आपण थोडासा मालवणी मसाला घालणार आहोत. यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये वाटून घेताना पाण्याचा वापर करायचा नाही. 2 ते 3 चमचे तेल वापरायचं आहे. कारली भरण्यासाठी मसाला तयार झाला आहे. मसाल्याची अशी गोळी बनता आली म्हणजे मसाला आपला चांगला आहे. कारलीसुद्धा जास्त शिजवायची नाही, थोडीशी शिजली पाहिजे. फक्त 5 मिनटं कारली वाफवायची आहेत. आता या कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व कारली भरून झाली आहेत. तव्यामध्ये पाव कप तेल घालायचं आहे. एक एक करून सर्व कारली या तेलामध्ये सोडायची आहेत. कारल्याच्या सर्व बाजूने तेल सोडायचं आहे. तेलामध्ये असलेली कारली तव्याच्या किनाऱ्यावर करायची आहेत आणि किनाऱ्यावर असलेली कारली पुन्हा तेलामध्ये सरकवायची आहेत. अशाच प्रकारे सर्व कारली भाजून घ्यायची आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला कमी तेलामध्येच कारली भाजून घ्यायची आहेत. कारली जशी भाजायला सुरुवात होते, आतमधला मसाला फुलायला लागतो. त्यावरून समजतं की कारली भाजली गेली आहे. तुम्ही पाहू शकता कारली लाल झालेली आहेत. अशीच आपल्याला सर्व कारली लाल होईस्तोवर भाजायची आहेत. कारली भाजलेली आहेत. चांगला रंग आलेला आहे. एक साईडने भाजली की परतून घ्यायची आहेत आणि काही सेकंदसाठी भाजायचं आहे. अशा प्रकारे कारली आपल्याला दोन्ही साईडने भाजायची आहेत. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही अशी कारली बनवून बघा. काही कारल्यांना धागे बांधायची गरज नाही. अशी केलेली कारलीसुद्धा खूप टेस्टी होतात. एकदा बनवलात तर रोज बनवाल अशी ही कारल्याची रेसिपी आहे.
मालवणी पद्धतीने भरलेली कारलीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.